नमस्कार मित्रांनो, MPSC स्पर्धा परीक्षा या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत MPSC पर्यावरण या सेक्शनमधले काही महत्त्वाचे असे प्रश्न व काही महत्त्वाचे असे डेफिनेशन जे आपल्याला खूप महत्त्वाचे खूप प्रत्येक वेळी विचारल्या जातात MPSC मार्फत. तर बघा, पहिलं जे कीवर्ड्स आहे तो आहे बायो रिमेडिएशन्स. तर बायो रिमेडिएशन्स म्हणजे काय, तर हे कशासाठी वापरतात किंवा हे नेमकं काय असा प्रश्न MPSC विचारू शकतो. तर ते काय आहे, तर ते एक टेक्निक आहे, इन्व्हायरमेंटल फ्रेंडली अशी टेक्निक आहे. म्हणजे जिथं समजा प्रदूषण वाढलेलं आहे किंवा जमीन एखादी नापीक झालेली आहे, उदाहरणादाखल आपण घेऊया, किंवा पाणी प्रदूषित झालेलं आहे, तर त्या ठिकाणी बॅक्टेरिया आणि फंगी यांचा वापर केला जातो आणि ते त्या ठिकाणी वापरलं जातं. म्हणजे त्या ठिकाणी त्याची तीव्रता कमी होते, इंटेन्सिटी कमी होते. त्या पर्यावरणातील ज्या विषारी जी घटक आहेत, मूलद्रव्य आहेत, त्यांचं प्रमाण कमी करण्यासाठी ही टेक्निक वापरली जाते. तर याचे टाईप्स काही आहेत का, तर याचे टाईप्स आहेत आणि MPSCने याच्यावरती प्रश्न पण विचारले, ते आपण पाहूया. तर पहिली जी टेक्निक आहे ती आहे बायो व्हेंटिंग. आता व्हेंटिंग या शब्दामध्ये आपल्याला खूप काही कळतं. तर व्हेंट म्हणजे एक प्रकारे नळी, पाईप, ठीक आहे. तर उदाहरण दाखल आपण ही जमीन आहे याच्यामध्ये दाखवलेलं आहे आणि जमिनीमध्ये जी काही वेळेला जमिनीचा pH व्हॅल्यू एकदम घसरतो किंवा जमिनीमध्ये जी मूलद्रव्ये लागतात, जसं की नायट्रोजन महत्त्वाचं आहे, फॉस्फरस महत्त्वाचं आहे, तर ती मूलद्रव्ये कमी होऊन जातात, त्यामुळे जमिनीचा पोत बिघडतो. मग त्यावेळी बायो व्हेंटिंग म्हणजे एकदम पाईप अशी टाकली जाते त्या ह्याच्यापर्यंत आणि एकदम हाय प्रेशरमध्ये पोषण द्रव्य जे आहेत ती त्या पाईपमधून आपल्याला त्या जमिनीच्यापर्यंत पोचवता येतात. म्हणजे जसं ही एक प्रकारे इंजेक्शन देण्याचा प्रकार आहे एकदम हाय प्रेशरमध्ये. तर ही महत्त्वाची अशी बायो व्हेंटिंग ही एक पद्धत आहे बायो रिमेडिएशन करायची, ठीक आहे. तर पुढचं जर आहे ते आहे स्प्रिंग. तर बायोस्पेरिंग म्हणजे किंवा स्प्रे जो म्हणतात त्याला, तसा शब्द आहे बायोस्पेरिंग. तर ह्याच्यामध्ये काय आहे की जमिनीच्या एकदम खालच्या स्तरावरती एक पाईप टाकला जातो आणि त्याच्यातून एक स्प्रे दिला जातो, एकदम हाय लेवलचे न्यूट्रिशन्स त्याच्यामध्ये खालीपर्यंत पाठवले जातात. ग्राउंड वॉटरला त्याच्यामध्ये दिसतं आपल्याला एकदम हाय प्रेशरच्या क्वांटिटीमध्ये. त्यामुळे काय होतं की ऑक्सिजनचं जे प्रमाण आहे ते वाढवलं जातं आणि तिथला pH व्हॅल्यू हा काही प्रमाणात वाढतो आणि ही चांगली टेक्निक आहे. पुढचा आता आपण एक प्रश्न घेऊया, हा UPSCनं विचारला आहे इन्व्हायरमेंटल सेक्शन खाली. तर हे ऑइल झापर काय आहे असा प्रश्न आहे. तर रिसेंटली ऑइल झापर वॉज इन द न्यूज, व्हॉट इज इट. तर हा प्रश्न या बायो रिमेडिएशनवरती डिपेंड आहे. तर अनेक ऑप्शन दिलेले आहेत, म्हणजे समुद्राच्या खाली काही टेक्निक्स आहेत, म्हणजे त्यातलं जे खनिज तेल बाहेर काढण्याच्या टेक्निक्स आहेत किंवा मक्यासाठी काही यूज केलेलं आहे का, अशा प्रश्न आहेत. तर याचं जे अचूक उत्तर आहे ते पर्याय क्रमांक ए आहे. म्हणजे इट इज अन इको फ्रेंडली टेक्नॉलॉजी फॉर द रिमेडिएशन ऑफ द ऑइल स्लज आणि ऑइल स्पिल्स. म्हणजे जे खनिज तेल किंवा तेल जे आहे, तेल गळती होते अनेक वेळेला समुद्रामध्ये आणि ते पाण्यावरती तरंगतं. आता पाण्यावर तरंगल्यामुळे तिथलं जे बायोडायव्हर्सिटी असेल किंवा तिथला जो भाग आहे तो प्रदूषित होतो. मग त्यासाठी ते हटवण्यासाठी या ऑइल झापरचा उपयोग केला जातो. तर आपण पाहूया हे ऑइल झापर कुणी डेव्हलप केलं, तर भारतातील जी संस्था आहे टेरी, तिनं डेव्हलप केलं. तर ऑइल झापर म्हणजे एक प्रकारचं ते खत आहे, वेगवेगळे न्यूट्रिशन असतात त्याच्यामध्ये, ते त्याच्यामध्ये टाकलं जातं. आता हे बघा, हे अशा पिशवीमध्ये आहे आणि ही चेन्नईमधला जो मरीना बीच आहे तिथं तेलगळती झाली होती आणि त्या तेलगळतीमुळे तिथलं जे प्रदूषण झालं होतं किंवा जे एकदम समुद्रकिनारेवर एकदम काळ्या रंगाचे झाले होते, तर ते हटवण्यासाठी या ऑइल झापरचा उपयोग होतो. तर ऑइल झापर म्हणजे की छोटी 10 किलोची एक पिशवी असते, त्याच्यामध्ये ते न्यूट्रिएंट असतात, जीवाणू असतात, ते त्या केमिकल जे आहेत, विषारी द्रव्य आहेत, त्यांना खाऊन टाकतात किंवा त्यांचं प्रमाण कमी करतात. पुढचं आहे ई वेस्ट म्हणजे इलेक्ट्रॉनिक वेस्ट. तर खाली एकूण 7 अशी मूलद्रव्ये दिलेली आहेत, एलिमेंट्स दिलेले आहेत. तर त्याच्यामध्ये कोणकोणते घटक या ई वेस्टमध्ये येतात. ई वेस्ट म्हणजे इलेक्ट्रॉनिक वेस्ट, जसं की कम्प्युटर आहे किंवा मोबाईल गॅजेट आहे किंवा इतर सर्व प्रकारचे जे टाकाऊ वस्तू आहेत इलेक्ट्रॉनिक, त्यांच्यामध्ये येतं आणि ही खूप मोठी सिरियस अशी गोष्ट आहे. तर पहिला बघा, बेरिलियम, कॅडमियम, क्रोमियम, हेप्टॅकोर, मर्क्युरी, लीड आणि प्लुटोनियम, एकूण 7 दिलेले आहेत आणि आपल्याला याच्यातलं शोधायचं आहे. तर एक लक्षात येईल कुणाला आहे की लीड हा घटक असतो, ठीक आहे. तर बेरिलियम पण असतो, मर्क्युरी असते, पण प्लुटोनियम या शब्दाकडे जर आपण पाहिलं तर प्लुटोनियम हा शब्द जो आहे तो आहे एक न्यूक्लिअर जे प्लांट असतात, किरणोत्सारी पदार्थ जिथून उत्सर्जित होतात, तर त्या ठिकाणी प्लुटोनियम वापरलं जातं. त्यामुळे प्लुटोनियम ही काही कम्प्युटरमध्ये वापरलं जात नाही.
त्याचा उपयोग न्यूक्लिअर पॉवर प्लांटमध्ये होतो. त्यामुळे 7 हा ऑप्शन कमी होतो आणि पर्याय क्रमांक 2 हे याचं पर्याय क्रमांक बी याचं अचूक उत्तर आहे. म्हणजे 1, 2, 3, 5 आणि 6. तर हेप्टॅक्लोर जे आहे ते आहे तणनाशक, म्हणजे इन्सेक्टिसाइड जे म्हणतात आपण, जे शेतीमध्ये याचा वापर होतो. म्हणजे पर्याय क्रमांक 4 जे आहे ते पण नाही होऊ शकत. त्यामुळे बाकीचे घटक महत्त्वाचे आहेत. आता ई वेस्टमध्ये जर प्रश्न आला तर महाराष्ट्र याच्यामध्ये खूप आघाडीवर आहे. ठीक आहे. त्यानंतर तमिळनाडूचा क्रमांक लागतो, उत्तर प्रदेश, वेस्ट बेंगॉल असे हे महत्त्वाची सिरीज आहेत. तर जिथं सॉफ्टवेअर कंपन्या आहेत किंवा जिथं कम्प्युटरचे किंवा इतर इलेक्ट्रॉनिक्स गॅजेट जास्त वापरले जातात तर त्या ठिकाणी, आणि मुंबई हे प्रथम क्रमांकावरती आहे. तर हे स्टॉकहोम कन्व्हेन्शन एक लक्षात घ्या, ते POP म्हणजे पर्सिस्टंट ऑर्गॅनिक पोल्युटंट, जिथं ऑर्गॅनिक घटक असतात आणि त्यांच्यावरती काही प्रबंध टाकले जातात, बंधनं टाकले जातात, तर त्यासाठी हे कन्व्हेन्शन आहे. तर ते आपण लक्षात ठेवणं गरजेचं आहे. तर कोणकोणते सबस्टन्स आहेत? 2004 साली स्टॉकहोम कन्व्हेन्शन आलं. तर याच्यामध्ये ॲल्ड्रिन हे इन्सेक्टिसाइड यूज केलं जातं बघा, शेतीमध्ये असतं. दुसरं आहे इंड्रिन, हे शेतीतले जे तंबाखू पिकावर त्याचा जास्त वापर केला जातो. आणि कॉटन, कापूस आणि तंबाखू हे महत्त्वाचे याचे घटक आहे, त्याच्यावरती हे कीटकनाशक म्हणून वापरलं जातं. पुढचं आहे DDT. आता आपल्याला DDT माहीत असेल, हे याच्यावरती बॅन आहे. पुढचं आहे पायरोलिसिस. तर हे गेल्या वर्षी MPSC 2019मध्ये हा प्रश्न आला होता की कंबशन म्हणजे जे चांगलं जैविक घटक आहेत, म्हणजे जैविक कचरा जो म्हणतो आपण त्याला, तर तो जाळला जातो ऑक्सिजनच्या ॲब्सन्सीमध्ये, म्हणजे विदाऊट ऑक्सिजन्स. आणि त्याचं कंबशन जे आहे किंवा जाळल्यामुळे त्याच्यातून जे फ्युएल आहे तर त्या फ्युएलवरती त्याचा उपयोग होतो फ्युएल म्हणून, किंवा गॅस अँड लिक्विड ज्याच्यातून जे बाहेर पडतं त्याचा फ्युएल म्हणून वापर केला जातो. त्यामुळे हे शब्द लक्षात ठेवा. तर मिनामाटा डिसीज हा कशाशी संदर्भात आहे असा प्रश्न येऊ शकतो. तर मिनामाटा डिसीज हा मिथाईल मर्क्युरी. तर मिनामाटा हे बंदर आहे, बे आहे जपानमध्ये. तर त्या ठिकाणी तिथले जे मासे आहेत तर त्या माशांच्यामध्ये मिथाईल मर्क्युरीचं प्रमाण जास्त आढळून आलं. त्यामुळे तिथल्या ज्या लोकांना हा डिसीज झाला होता तो मिनामाटा डिसीज असं म्हणून ओळखला जातो. तर याच्यामध्ये मर्क्युरी काय करते, माणसाच्या शरीरातील ज्या महत्त्वाच्या आरोग्यदायी पेशी आहेत त्यांना खाऊन टाकते आणि त्यांचं काम थांबतं. त्यानंतर पुढचं आहे इटाई डिसीज. ही सुद्धा कॅडमियमच्या कॉन्टॅमिनेशनमुळे होतं. ठीक आहे. तर असे 2 महत्त्वाचे प्रश्न येऊ शकतात. त्यानंतर पुढचं आहे की विच ऑफ द फॉलोइंग इज आर दी पॉसिबल कॉन्सिक्वेन्सेस ऑफ द हेवी सँड मायनिंग इन द रिव्हर बेड. म्हणजे नदी पात्रामध्ये जर समजा वाळूचा खूप मोठ्या प्रमाणात उपसा केला तर खालीलपैकी कोणते घटक होऊ शकतात? काय होतं तर डिक्रीज सलायनिटी इन द रिव्हर. दुसरं आहे पोल्युशन ऑफ ग्राउंड वॉटर, लोअरिंग ऑफ द वॉटर टेबल. तर सलायनिटी म्हणजे नदीची क्षारता याच्यातून कमी होते का, तर होत नाही, त्याच्यावरती काही फरक पडत नाही. पण पोल्युशन होतं ग्राउंड वॉटरचं, कारण जो कॅपिलरिटी मुवमेंट आहे त्याच्यामुळेच वाळूच्या खाली पाण्याचं प्रमाण असतं किंवा तिथले जे घटक असतात ते कमी होत जातात, त्यामुळे पोल्युशन होतं. आणि तिसरं म्हणजे लोअरिंग ऑफ द वॉटर टेबल, पाण्याची पातळी ही जमिनीच्या खूप खाली जात राहते, कारण प्रत्येक वाळूच्या खाली हे पाण्याचं प्रमाण असतं आणि ते वाळू उत्पन्न केल्यामुळं त्याचा pH व्हॅल्यू हा किंवा त्याचं जे पाण्याचं जे कंटेंट आहे पाणी ते एकदम खोलामध्ये जातं. त्यामुळे लोअरिंग ऑफ द वॉटर टेबल पण होतं, पाण्याची पातळी खाली जाते आणि प्रदूषण होतं, पण सॅलिनिटी म्हणजे क्षारता कमी होत नाही. त्यामुळे 2 आणि 3 याचं अचूक उत्तर आहे. तर अशा टाईपचे प्रश्न आहेत. जास्तीत जास्त आपण या इन्व्हायरमेंटल सेक्शनचा अभ्यास करा. तोपर्यंत थँक्यू.